हो काय भांडतोय असा. सामान राहू दे आधी, दोघं पण इथेच उभे आहेत. त्याच्यामुळे त्याच्या आवडीचं सगळं आज करणार आहे मी, नाश्ता जेवण करायची नाही. पण माणूस पण भिजत नाही असा पाऊस आहे. करायला घेतलंय ते सगळ्यात आधी मी भाग्या आणि शेरू यांचं जेवण करायला घेतलंय. मग वाढवायची अशी. कोणी फाडला? तू फाडला का शेरून फाडला हे काम? शेरू इतका वारा सुटलाय कालपासनं, म्हणजे कालच्या सारखंच आज पण वातावरण आहे. म्हणजे पाऊस पडत नाहीये पण इतकी हवा सुटले, बारीक बारीक पाऊस. रेंज नसेल मग हे असं सगळं वातावरण. आणि हे बघा शेरू उठलाय, कुणालच्या बाबा निघाले तळ्यामध्ये. किती वारा सुटलाय व. चावी नाही घेतले. हे बघा झाडं कशा हलतात ते. वातावरण एकदम छान झालेलं आहे, पण हे वारा एवढा सुटतो ना की भीती वाटते. मग थंड थंड. हे बघा हे बघा, बापरे. हे वादळी. हा शेरू जातो बाहेर. ए शेरू, उचकी लागली शेरूला. जा पाणी पी, जा पाणी ठेवलंय, जा आतमध्ये जा, जा पाणी पी. पाणी पाच जा त्याला, तुला उचकी आली त्याला. ते पण करशील तुझा, ते पाणी पाच जा लवकर पटापट, आणि लवकर लवकर या. चावी घे, चावी घे. हां बघा, हा की नाही गाडीच्या मागे लागेल ना, म्हणून त्याला घरामध्ये मी हे करून ठेवलं. पण हा बघा, चल इकडे आली मी, गेट बंद करून आली. हे असं ना, हा कारागीर आहे शेरू आपला. चला हे निघाले, जरा आडा बंद करायचंय. हां हां फोन घेतला काय? हां हां चल, आडा बंद करते. नाही घेतला फोन, काहीतरी विसरले. फोन फोन हां हां ते फोन विसरतात नेहमी, त्याच्यामुळे आठवण करून द्यावीच लागते. चला आता हा आडा जरा बंद करते. वातावरण मात्र एकदम छान झालं आहे, प्रसन्न करणारं. पण काय करणार, घराच्या बाहेर आपण पडू शकत नाही, इतका गारठा आहे. हलका हलका आता पाऊस चालू झालेला आहे. ते शॉवर कसा असतो तसं पाऊस पडतोय. घर छान दिसतं ना बघा. मला असं कधी कधी वाटतं की माझीच नजर लागेल माझ्या घराला. मला आवडतं खूप. चला आता तुम्हाला शेरू दाखवते. तो बघा आहे ना, बारीतच उभा आहे. काय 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 झालं? बाबा गेला, गाडीच्या मागे गेला असता तो, म्हणून दरवाजा बंद करून घेतला. हा बघा. हां चल आली, चल चल आली आली आली. ससा ससा आहे तो, पांढरा ससा. हो काय भांडतोय असा. भांडतो. बसा खाली बसा सगळ्यांनी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वाजलेत बघा किती, मला वाटतं 8 वाजलेत का. ह्याच्यामध्ये ना घड्याळ उलटं दिसतं ते. 8ला 5 मिनटं बाकी आहेत. हा घड्याळ की ना 10 मिनटं पुढे. आणि आत्ता मी घेतलेला आहे सगळ्यात आधी नाश्ता बनवायला. खरं म्हणतं तर मी आंघोळीला जाणार होती, पण हे दोघं जण आहेत ना, मग मला शोधत बसतील. त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, कुणालच्या बाबांना आधी येऊ दे, आणि मग म्हटलं माझं काय ते आवरून घेईन. नाश्ता आज कुणालच्या आवडीचा. म्हणजे तुम्ही समजलं असाल, कुणालच्या बाबाला त्याला घ्यायला गेलेत, तो आता येतो आहे मुंबईवरनं. मला वाटतं गाडी एक 5 ते 10 मिनटामध्ये पोहोचेल. त्याचा फोन आला होता आत्ताच. त्याच्यामुळे त्याच्या आवडीचं सगळं आज करणार आहे मी. नाश्ता जेवण त्याला जे आवडतं ना ते सगळं करणार आहे. तुम्हाला मी दाखवीन. घरातलं सर्व काम आटपून घेतलेलं आहे. फक्त बाहेरची पडवी आहे ना, म्हणजे बाहेरचं जे आपलं अंगण आहे ना, ते फक्त झाडायचं बाकी आहे. कारण इतका वारा सुटला ना, तो कचरा सगळा उडून जातोय. त्याच्यामुळे ठेवून दिलं, आणि दारं खिडक्या असे बंद करून घेतले. फक्त किचनची बारी तितकी उघडी ठेवलेली आहे. खूप वारा सुटला आहे. शेंगदाणीला भाजून झाले, तुम्हाला मी दाखवते. आज कुणालच्या बाबा पण जाम खुश आहेत कुणाला येणार म्हणून. हे बघा, हे साबुदाणे रात्री भिजत घातले म्हणजे बरं पडेल. आणि हे शेंगदाणे तर भाजून ठेवले, सगळं रेडी करून ठेवते म्हणजे बरं पडेल. मग चला पटापट करून घेऊया. गाडीचा आवाज ऐकला. हे शेरू
आता काय बाहेरून बाहेर उडी मारतो काय? लाईट गेले घरात आमच्याकडे. चल इकडे इकडे दर्या खोलते. हे दर्या खोल तिकडे. आली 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 लाईट आली लाईट आली. कुणाल दर्या खोलू का रे? हे दोघं तुला ओरबाडून काढणार बघ. दादा आला दादा आला दादा आला दादा आला. शेरू खाली उतर. सामान राहू दे आधी. दोघं पण इथेच उभे आहेत. ते बघ नकल लागतील दादाला. बस बस त्यांना हात फिरव डोक्यावर हात फिरव त्यांच्या मग ते शांत होतील. तर यांचं चालू द्या. चालू केलाय चालू केलाय. कुणालच्या बाबांना वाटतं की कॅमेरा बंद आहे त्यांचा डान्स चालू आहे. आणि हा बघा कुणाल. काय मग कुणाल किती दिवस राहिला मुंबईमध्ये? 8 दिवस ना? 7 दिवस. किती? 7 दिवस. बाई. 8 दिवस रविवारी गेलेलो. त्याला 8 दिवसच म्हणतात. एक आठवडा. रात्री गेलेलो. मग काय कसं वाटलं मग मुंबईमध्ये? इंटरव्ह्यूचं काय झालं? इंटरव्ह्यूचं काय सगळेजण विचारतात. हां हा इंटरव्ह्यूचं काय झालं? काय नाही गेला हां ठीकठाक गेला. बरं त्याला मी किती सांगते तू बोलायला जरा हुशार हो. जरा लाजरा आहे ना बोलायला म्हणून. हां आता कोणाशी चॅटिंग करतोय फोनमध्ये? अरे चॅटिंग आहे मला पोरगा. मला कोणी चॅटिंग केली तर मी बोलेल मजा करतो मला पोरगा काय. सकाळी तो आला तेव्हा थोडासा नाराज होता. म्हणजे नोकरीचं काय झालं नाही ना तेव्हा मग त्याच्या बाबांनी त्याला समजावलं होईल काहीतरी. कुणाच्याकडे नोकरीचं सकाळी आला तर नाराज होता ना. तेच मी सांगते असं. नोकरी काय होईल. नोकरी नाही भेटली तर आपल्या घरचं काहीतरी करूया. गाडी चालू करून धंदा चालू करूया आपण. बाबू काय चिंता न करू आपण काय करणार? त्याला मी तेच सांगितलं रे होईल. आता एका ह्याच्यामध्ये होतं का? थोडा टाईम जातो की नाही? हां होईल हळूहळू. दिवाळीपर्यंत आता कसं दिवाळीचं हे आहे त्याच्यामुळे वेकेन्सी पण कमी असते. एकाच इंटरव्ह्यूमध्ये नाराज नाही व्हायचं. ते लोक किती दिवसामध्ये जाणार होते? 7 दिवसामध्ये. अजून पण बघा आवाज कसा बारीक आहे. थोडासा नाराज आहे. पण चेहऱ्यावर जरा पाणी आलं ना मुंबईला जाऊन. ते मुंबईचं पाणी. हां तुला छत्री नेली का बाबू तू? नाही छत्री घरातच आहे आपल्या. अरे मी छत्री करतोय 2 दिवस 3 दिवस. मला वाटतं छत्री नेली का? आणि आता कुणालचे बाबा चाललेत भाड्यावरती म्हणून त्यांची बघा सगळी धावपळ चालली तयारी चालू आहे. आपले भाग्या शेरू बघा दारावर झोपलेले त्यांना बांधून ठेवलेलं आहे. कारण जाम मगाशी ना उड्या मारत होते. खूप हैराण करत होते त्याच्यामुळे बांधून ठेवलेलं आहे. असं आहे ते. आणि बाहेर पाऊस आहे ना कंटिन्यू पाऊस चालू आहे. कंटाळा आलाय त्या पावसाचा. शावरिंग चालू आहे. थंडी पाऊस आहे तो. शावर वाटतो शावर. बाहेर पुरा तू 5 मिनिटं फिरलास ना 5-7 मिनिटावर भिजशील. 6-7 मिनिटं नाही तर भिजणार नाही. शॉवर घेतो ना असा. ते आंघोळ करताना कसं आपण ते तसं शावर आहे ते. बारका शॉवर एकदम. म्हणजे ती पत्राची पागोळी पण येत नाही असं पाऊस. पागोली पडते मग किती वेळ लागला. कंटाळा आला त्या पावसाने कुठे जाऊ शकत नाही काय नाही असं. थंडी एक हा बघा पाऊस तुम्हाला दाखवते. हा ते शॉवर कसा तसं बघा. शॉवर आंघोळ करायची नाही पण माणूस पण भिजत नाही असा पाऊस आहे. आणि आत्ताची ती पागोळी बघा नुसते आत्ताची ती पागोळी धरले ना तर थेंब थेंब पाणी असं ते जमा होतं. काय शॉवर एकदम कमी येतोय ना. पण वातावरण मात्र एकदम बर्फासारखं गार झालेलं आहे. थंड शॉवर आहे. थंड. अरे काट्या कोणी केला लावा आता मी तिकडे येणार नाही भिजायला. चला माझं बाबा काम बाकी आहे घरामध्ये. हे बघा हे कुणालचे कपडे सगळे आणले होते ते भिजवले आता थोडेसे होते ते. आणि आता ते बालदीवर कपडे पडले धुवायचे. बाहेर इथं बसून धुवून घेते. भाग्याचे उठले दोघं जण आवाजाने. हे बघा दोघं जण बछडे उठलेत. त्यांच्यासाठी जेवण करायचे. का आला बेटा? दादा आला ना? बाबू दादा कुठे आहे? भाग्याचा लाडका आहे दादा ना? ना दादा कोणाचा आहे? भाग्याचा आहे ना? हा भाग्या दादाचा आहे. शेरू माझा आहे असं आहे ना? ना झोपा जाई गाई करा. चला तर इथे बघा मी आता जेवण करायला घेतलं आहे. तर सगळ्यात आधी मी भाग्या आणि शेरू यांचं जेवण करायला घेतलं आहे. त्यात बघा चिकन आहे. म्हणजे आता कुणालच्या बाबांना सकाळी त्याला घ्यायला गेले ना तेव्हा ते येताना घेऊन आले. त्यात हळद टाकले आणि पाणी असं टाकलेलं आहे. आणि हा भात दोघांसाठी ते आता मी कुकरला लावून घेते.
आणि कुणालसाठी आणि माझ्यासाठी चपाती भाजीच करणार आहे. कुणालचे बाबा काय जेवायला नाही आहेत, ते आता गेलेत ना बाहेर भाडं घेऊन, तर तिकडेच ते जेवणार आहेत. त्याच्यामुळे चपाती भाजी कुणाल म्हणाला आई तेच कर, त्याच्या आवडीची भाजी आहे, पण कुठली ते तुम्हाला दाखवते आहे पटकन. आणि सगळं काम की नाही घरातलं झालेलं आहे, जेवायचं बाकी आहे अजून. तर भाग्या आणि शेरू यांचं अंथरूण जरा सुकवते. पाऊस बापरे, हा बघा आत्ता असा जरासा पाऊस थांबला आहे. असा चांगला पाऊस पडून गेला मगाशी, म्हणजे जोरदार असा नाही पण सरी पावसाच्या चांगल्या पडल्यात. सगळं ओलं झालं आहे आणि पूर्ण भिजलेली आहे मी, पूर्ण वरचं टॉपसुद्धा आणि खालचा पायजमासुद्धा पूर्ण भिजलेला आहे. पण आत्ता कपडे चेंज करून काही उपयोग नाही, कारण अजून माझं किचनचं काम बाकी आहे, म्हणजे भांडी घासायची बाकी आहेत, म्हणजे जेवायचं अजून बाकी आहे. तर कुणाल की नाही झोपला आहे, भाग्या शेरू पण झोपलेले आहेत. त्यांना सगळ्यांना जेवायला देते आणि मग सगळं काम आटपलं किचनचं, मग कपडे ना चेंज करते. हे असं ओले ओले कपडे ना आवडत नाही अंगावरती, त्याच्यामुळे. काकडी आणि कांदा बघा कापला आहे. इथे जवळ्याची भाजी केली, ही कुणालला ना खूप आवडते, सुका जवळा. म्हणजे कुणाल जेव्हा चिकन घेऊन आले होते, पण नाही म्हणाला थोडं सुका जवळा बनवू. आणि हे बघा चपात्या केल्या आहेत, म्हणजे हेच आमचं जेवण, भात वगैरे काही नाही. भात आहे पण ते कोण खाणार नाहीत आमच्याकडे. आणि हे भाग्या आणि शेरू यांचं जेवण गरम आहे म्हणून जरा थंड करते. आणि हे बघा दोघं बसतात वेटिंगमध्ये. जाऊ दादाला उठवता भाग्या, दादाला उठव. दादा आमचा उठत नाही, त्याचं जागरण झालं ना रात्रभर. जा दादाला उठव, दादा झोपला आहे ना. ए शेरू, पहिला ना ह्यांना देते जेवायला, ह्यांचं पहिला होऊ दे. गरम आहे गरम, जरा फॅन लावते आणि थंड करते एकदम. ससोबा पांढरा तसा काकडी हवे बघा. ह्यांची खोडी तुम्हाला दाखवते. हे बघा, हां हे बघा काय केलं, हे कागद बघा सगळं फाडून हा शेरूने बघा. आणि आता बघा मी आता हातात काठी घेतले ना, आता बघा पळेल कसा. कोणी फाडलं हे? हे फाडलं कोणी? हे फाडलं कोणी कागद? कोणी फाडले? कोणी फाडले? कोणी फाडले? आता तुम्हाला भाग्या दाखवत्या. हे असं त्यांचं नेहमीच असतं, पण तुम्हाला मी आज शेअर करते पहिल्यांदा. रोज त्यांच्या काय नाही काय कामं चालू असतात. ही बघा मी ना भांडी घासत होती आणि म्हणजे माझं किचन साफ करायचं बाकी आहे. तो भाग्या की नाही ते घाण खात आला, म्हणजे तो कागद आहे ना खात आला. कुठे गेला भाग्या? ते बाहेर मग मागे मग काय केलं ना बघ त्यांनी. बघ बघ जा मागे बघ, ते कागद फाड बघ. हां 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 कोणी फाडला भाग्या? कोणी फाडला? इकडे बस, इथे बस, बस इथे. कोणी फाडला कागद? हां आईला कामं कमी आहेत ना, ते कामं वाढवायची अशी. कोणी फाडला? तू फाडला का शेरून फाडला? हे काम शेरूचंच आहे. आणि हा तो कागदाने चावत आहे ना किचनमध्ये आला, तेव्हा मला माहिती पडलं. हां मी आपली माझ्या कामामध्ये दंग होती. कोणी फाडला? शेपटी हलवायची नाही अजिबात. इथे बस, बस इथे, बस इथे. लबाड. हे अशा त्यांच्या कारागिरी चालू असतात. हा बघा, हा ससा बघा बघा, पांढरा ससा कसा बघतो. ते बाहेर बाहेर ये, इथे ये इकडे ये, ह्या साईडला ये, इकडे ह्या साईडला ये. लपू नकोस तिथे. मारत नाही मी तुम्हाला, अजिबात मारत नाही. ती काठी फक्त हूल दाखवायला घेतलेली आहे. लबाड. हे ना ह्यांचं नेहमीचं आहे. दोघांचं खूप मला हैराण करतात. त्यांच्या कारागिऱ्या काय नाही काय चालू होतं. बसा तिथे आता, नाही मारत. अहो काठी ठेवली, ही बघ, तेव्हा काठी ठेवून दिली. ये चल या नाही मारत. चल या शरू या, म्हणजे ते काही करा. याची कागदं खायची. आता तुम्ही लोक जेवलात ना दोघं जण?
हां हे अशी आईची कामं वाढत राहायची. मगाशी पण मी ते मागे ना झाडलं बोला, मगाशी पण ते कागद फाडून ह्यांनी ठेवला नव्हते. चला तिथे बसा, गपचूप गाई करा तिथे, गाई करा. आता मागा फिरू नका. चला सगळं काम झालं घरातलं. माझं यूट्यूबचं काम मात्र बाकी आहे. सगळ्यात आधी काय केलं, आता हे कपडे मी चेंज केले कारण पूर्ण भिजली होती मगाशी काम करताना. काम बाकी होतं किचनमधलं म्हणून मग तसंच ठेवलं होतं. आणि कुणालचे बाबा अजून काही आले नाहीत. आता वाजले तर 2:30 वाजून गेलेले आहेत. मला वाटतं त्यांना येईपर्यंत 4 वाजतील. कुणाला आता भाग्याला घेऊन की नाही बाहेर एक राऊंड मारायला गेलं आहे, कारण भाग्या की नाही सकाळपासून बाहेर गेलेलं नाही. शेरू मगाशी जाऊन आलेलं आहे. हे सगळं आहे आणि शेरू आता इथे बसलेलं आहे. बघितलं ना त्यांची बस्ती अशी चालू असते. काही ना काही त्यांच्या कारागिऱ्या चालू असतात. तर बघा भाग्या आला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.